Hello students, good morning to all of you. First of all, I introduce myself. I am Sanjay Kambre, assistant professor at Dhananjay Rao Gadge College of Commerce Satara in Department of Accountancy. Today we are going to discuss the syllabus of Bank Management Part 2 and Information Technology Part 2 semester 3 for the subject Accountancy paper 3. Okay, so here we discuss the syllabus. Unit number 1, accounts of professionals. In this unit we have to study 1.1, preparation of receipts and expenditure account. 1.2, preparation of balance sheet of medical practitioners and professional accounts. Unit number 2, analysis of financial statements. In this unit we have to study financial statements, meaning and types. 2.2, ratio analysis. In ratio analysis we have to study the meaning of ratio analysis, then advantages and limitations of ratio analysis. Subpoint 2.3, that is classification of ratios. In this subpoint we have to study various ratios such as liquidity ratio, solvency ratio and profitability ratio. Unit number 3, working capital management. In this unit we have to study subpoint 3.1, meaning of working capital. 3.2, necessity of working capital. 3.3, estimation of working capital. 3.4, fund flow statement. Okay, in unit number 3 we have to study the three concepts of working capital management and practical problem on fund flow statement. Unit number 4, that is recent trends in accounting theory only. Here we only understand the meaning of recent trends in accounting. 4.1, human resource accounting, concept of human resource accounting, definitions of human resource accounting we have to study in this unit. Then 4.2, green accounting. Okay, so here also we discuss the definition of green accounting, concept of green accounting, meaning of green accounting. Okay, then 4.3, inflation accounting. 4.4, social responsibility accounting. 4.5, forensic accounting. And last, content of unit number 4, that is value and ethics in accounting. Okay, so these four units are for your semester 3. Okay, now we discuss the reference books. Okay, so first reference book is given here, that is Principles and Practice of Accountancy, and author of that books is Gupta RL and Gupta VK. Then second reference book, that is Advanced Accounts, author Shukla and Grewal. Then third reference book, that is Advanced Accounting, Jain Narang. Fourth reference book, An Introduction to Accountancy, author Maheshwari and Maheshwari. Fifth reference book, that is Cost Accounting, Methods and Practice, author B.K. Bhar. Then sixth reference book, that is Cost Accounting, Problems and Solutions, author Khanna, Pandey and Ahuja. Seven reference books, Cost Accounting, Jain and Narang. Okay, so these are the list of reference books. Okay, here some website is also provided. First website is www.accounting-simplified.com. So some part of syllabus we can find out
with the help of these websites. Okay, then second, www.icai.org. Then third website, www.accountingcapital.com. So these are the list of websites. We find the study material on that websites. Next one is nature of question paper. Okay, so pattern of nature of question paper or pattern of question paper is given here for BCom information technology and bank management. Information technology and bank management. Okay, here accountancy paper third semester second, total marks 60. Okay, so 60 marks is semester end examination for here instruction is given, question number first and five are compulsory. Second instruction is given, attempt any two question from question number 2 to question number 4. 60 marks for semester end exam and 40 marks for your internal work. Okay, so these 100 marks is divided between semester end exam and continuous comprehensive evaluation. 40 marks total, 100 marks. Here question number first, theory or practical, two questions of 5 marks each, marks 10. It means one question for 5 marks. Okay, then question number 2, practical problem 20 marks. Question number 3, practical problem 20 marks. Question number 4, practical problem 20 marks. Question number 5, write short notes any 2 out of 4, 10 marks. Okay, so each short note has 5 marks, or one short note is for 5 marks. Okay, so here question number 1 and 5 are compulsory. Okay, it means short notes is compulsory, as well as question number first, that is theory and practical problem, is compulsory. Okay, question first compulsory, question fifth compulsory. Then question number 2 to 4, solve any two questions from question number 2 to 4. Okay, so total marks is 60, one question is optional. Okay, here we discuss the nature of question paper, and 40 marks for CCE, that is continuous comprehensive evaluation. 40 marks is divided in home assignment, seminar or project, and active participation in lectures or active participation in classroom or in college work. Okay, बघा यामध्ये आज आपण सिलेबस पाहिला. सिलेबस मध्ये पहिले युनिट जे आहे ते आपलं अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल्स आहे. ओके, अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल मध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, तर अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल मध्ये आपण बघणार आहे ते प्रिपरेशन ऑफ रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर अकाउंट, आणि त्याचबरोबर त्या प्रोफेशनल लोकांचे आपल्याला काय करायचे आहे, बॅलन्स शीट सुद्धा काय करायचे आहे, तर प्रिपेअर करायचे आहे, तयार करायचे आहे. ओके, आता प्रोफेशनल्स म्हणजे कोण, ओके, अकाउंट्स ऑफ प्रोफेशन म्हणजे काय, तर एक सिंपल जर आपण घेतलं तर प्रोफेशनल पर्सन लाईक्स सॉलिसिटर, डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट एक्सेट्रा. ओके, अँड दे प्रिपेअर रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर अकाउंट अँड बॅलन्स शीट. रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज प्रिपेअर टू फाइंड आउट. Why they prepare the receipt and expenditure account? Because to find out the profit and loss of from professional activities. Okay, as well as they prepare a balance sheet to know the financial position of the professional firms. Okay, so professional accounts, the accounts of profession आपण बघणार आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या professional persons आहेत, ओके, ज्यांचं प्रोफेशन आहे, मग त्यामध्ये आपण पाहिलं की डॉक्टर असेल, वकील असेल, चार्टर्ड अकाउंटंट्स असतील, ते कशासाठी रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करतात, तर त्यांच्या प्रोफेशनल ॲक्टिव्हिटी
पासून त्यांना लॉस झालेला आहे का प्रॉफिट झालेला आहे हे शोधण्यासाठी, हे फाइंड आउट करण्यासाठी इथं रिसिप्ट आणि एक्सपेंडिचर अकाउंट काय केलं जातं, प्रिपेअर केलं जातं. बॅलन्स शीट कशासाठी प्रिपेअर केली जाते, तर त्या प्रोफेशनल फर्मची फायनान्शियल पोझिशन कशी आहे हे पाहण्यासाठी इथं काय केलं जातं, बॅलन्स शीट ही प्रिपेअर केली जाते. लक्षात आलं? तर आपल्याला या युनिटमध्ये काय अभ्यासायचं आहे, तर जे प्रोफेशनल पर्सन्स आहेत त्यांचे आपल्याला फायनान्शियल पोझिशन आणि प्रॉफिटॅबिलिटी काय करायचे आहे, फाइंड आउट करायचे आहे विथ द हेल्प ऑफ प्रिपेरिंग रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर अकाउंट अँड बॅलन्स शीट ऑफ प्रोफेशनल पर्सन्स. सेकंड युनिट आपण पाहिलं, तर सेकंड युनिट काय आहे, तर ॲनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट्स. तर ॲनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट आणि फायनान्शियल स्टेटमेंट आपण अभ्यासलेलं आहे की फायनान्शियल स्टेटमेंट्स म्हणजे काय. ओके, तर फायनान्शियल स्टेटमेंट शोज द प्रॉफिटॅबिलिटी अँड फायनान्शियल पोझिशन ऑफ द ऑर्गनायझेशन, बट हिअर ॲनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट हेल्प्स द मॅनेजमेंट टू टेक ए करेक्ट डिसिजन. ओके, इन ए बिझनेस, म्हणजे बिझनेसमध्ये राईट डिसिजन घेण्यासाठी या फायनान्शियल स्टेटमेंट ॲनालिसिसचा काय केला जातो, तर फायदा होतो यासाठी फायनान्शियल स्टेटमेंट ॲनालिसिस केलं जातं. मग ते शेअर होल्डरांच्या फायद्यासाठी असेल, मॅनेजमेंटसाठी असेल. ओके, यातून काय होते, तर इट एक्झिबिट्स ए ट्रू अँड फेअर व्ह्यू ऑफ द बिझनेस ऑर्गनायझेशन. यामधून काय होतं, तर बिझनेस ऑर्गनायझेशनचे काय आपल्याला कळते, तर एक ट्रू पिक्चर समजतं की एक्झॅक्टली बिझनेसची फायनान्शियल पोझिशन काय आहे. आणि त्याच्यावरून, या रेशो ॲनालिसिसवरून काय फायदा होतो, तर मॅनेजमेंटला काय करता येतं, तर डिसिजन घेण्यासाठी मदत होते. मग या युनिटमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, तर फायनान्शियल स्टेटमेंट. तर फायनान्शियल स्टेटमेंटचे आपल्याला काय बघायचे आहेत, तर प्रकार बघायचे आहेत. ओके, प्रकार म्हणजे काय, तर टाईप्स बघायचे आहेत. ओके, मग फायनान्शियल स्टेटमेंटचे आपल्याला माहीत आहेत टाईप्स, एक ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, बॅलन्स शीट. ओके, तर हे दोन महत्त्वाचे आहेत, तीन, म्हणजे ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट. ओके, या तीन गोष्टीवरून आपल्याला काय करायचं आहे, तर रेशो ॲनालिसिस शिकायचं आहे. तर या तीन गोष्टी काय आहेत, तर इट इज ए फायनान्शियल स्टेटमेंट शोज ए फायनान्शियल अँड प्रॉफिटॅबिलिटी पोझिशन ऑफ द बिझनेस ऑर्गनायझेशन, अँड विथ द हेल्प ऑफ दॅट स्टेटमेंट वी हॅव टू कम्प्युट रेशो लाईक लिक्विडिटी रेशो, सॉल्वन्सी रेशो अँड प्रॉफिटॅबिलिटी रेशो. देन 2.2, आता 2.2 काय आहे, तर रेशो ॲनालिसिस. रेशो ॲनालिसिसमध्ये काय अभ्यासायचं आहे, तर रेशो ॲनालिसिसचं मिनिंग, जे मी तुम्हाला आता सांगितलं की रेशो ॲनालिसिस कशासाठी केलं जातं. ओके, त्यानंतर त्याचे ॲडव्हान्टेजेस आणि लिमिटेशन्स इथं आपल्याला काय करायचे आहेत, तर अभ्यासायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर 2.3, ओके, क्लासिफिकेशन ऑफ रेशोज. क्लासिफिकेशन ऑफ रेशोज काय आहे, तर लिक्विडिटी रेशो, सॉल्वन्सी रेशो अँड प्रॉफिटॅबिलिटी रेशो हे प्रॅक्टिकली आपल्याला काय करायचे आहेत, सॉल्व करायचे आहेत, किंवा हे रेशो आपल्याला कम्प्युट करायचे आहेत. ओके, आता लिक्विडिटी रेशो काय आहे, सॉल्वन्सी रेशो काय आहे, प्रॉफिटॅबिलिटी रेशो काय आहे, तर हे रेशो आपण ते युनिट स्टार्ट केल्यानंतर समजून घेणारच आहोत. लक्षात आलं? तर यामध्ये थेरी पार्ट प्लस आपल्याला काय करायचं आहे, तर प्रॅक्टिकल प्रॉब्लेम याच्यावरती आपल्याला सॉल्व करायचे आहेत, रेशो सॉल्व करायचे आहेत. अवघड असं काही नाही, यामध्ये फॉर्म्युले तुम्ही लक्षात ठेवले. ओके, फॉर्म्युले लक्षात ठेवल्यानंतर तुम्ही इझिली रेशो काय करणार आहे, कम्प्युट करणार आहेत. बघा, फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे काय होतं, तर ॲनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट इज द प्रोसेस ऑफ ॲनालायझिंग कंपनीज फायनान्शियल स्टेटमेंट फॉर डिसिजन मेकिंग प्रोसेस. कशासाठी, तर डिसिजन मेकिंगसाठी फायनान्शियल स्टेटमेंटचं काय केलं जातं, ॲनालिसिस केलं जातं. अँड इट हेल्प्स द एक्सटर्नल स्टेक होल्डर्स टू यूज इट टू अंडरस्टँड द ओवरऑल हेल्थ ऑफ द ऑर्गनायझेशन ॲज वेल ॲज टू इव्हॅल्युएट फायनान्शियल परफॉर्मन्स अँड ऑफ द बिझनेस. ओके, म्हणजे काय होतं, तर ॲनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट किंवा फायनान्शियल स्टेटमेंटच्या ॲनालिसिसचा फायदा कोणाला होतो, तर एक मॅनेजमेंटला होतो, जे की मी पहिल्यांदा सांगितलं की विथ द हेल्प ऑफ रेशो ॲनालिसिस द मॅनेजमेंट कॅन टेक ए करेक्ट ऑर राईट डिसिजन इन मॅनेजमेंट. ओके, ॲज वेल ॲज इट इज हेल्पफुल फॉर द एक्सटर्नल शेअर होल्डर्स
Okay. To understand the financial and profitability position of the organization. Okay. म्हणजेच काय तर फायनान्शियल आणि प्रॉफिटॅबिलिटी पोझिशन बिझनेसची काय आहे तर हे रेशोवरून त्या शेअर होल्डरांना असेल किंवा एक्स्टर्नल थर्ड पार्टीज असतील जे इन्व्हेस्टर्स असतील त्यांना काय होणार आहे तर या बिझनेस ऑर्गनायझेशनची प्रॉफिटॅबिलिटी पोझिशन इथं समजणार आहे. लक्षात आलं. त्यानंतर युनिट नंबर थर्डमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे तर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट काय आहे. ओके. वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट इज अ बिझनेस टूल दॅट हेल्प्स कंपनीज इफेक्टिवली मेक यूज ऑफ करंट ॲसेट्स, हेल्पिंग कंपनीज टू मेंटेन सफिशियंट कॅश फ्लो टू मीट शॉर्ट टर्म गोल्स अँड ऑब्लिगेशन्स. दिस इज अचीव बाय द इफेक्टिव मॅनेजमेंट ऑफ अकाउंट पेएबल, अकाउंट्स रिसिवेबल, इन्व्हेंटरी अँड कॅश. सो वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट इज अ टूल ऑफ द कंपनी टू टूल्स ऑफ द कंपनी टू हेल्प द ऑर्गनायझेशन टू यूज इफेक्टिवली इट्स करंट ॲसेट्स. म्हणजे काय तर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंटमध्ये आपण काय बघणार आहे तर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट हे एखाद्या बिझनेस ऑर्गनायझेशनचं काय आहे तर टूल आहे. ओके. याच्यातून काय बेनिफिट होतो तर यानुसार म्हणजेच वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट काय मदत करते बिझनेस ऑर्गनायझेशनला तर त्यांच्या करंट ॲसेट्स इफेक्टिवली यूज करण्यासाठी मदत करते. ओके. किंवा कशा पद्धतीत इफेक्टिवली यूज केल्या पाहिजेत हे यामधून काय होतं या युनिटमधून आपल्याला अभ्यासायचं आहे. त्याचबरोबर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट कंपनीला काय हेल्प करतं तर सफिशियंट कॅश फ्लो मेंटेन करण्यासाठी मदत करते. कशासाठी तर टू मीट द शॉर्ट टर्म गोल. म्हणजे त्यांचे जे काही डे टू डे एक्सपेंडिचर असेल, डे टू डे काय खर्च असतील ते काय करण्यासाठी मेंटेन करण्यासाठी किंवा ते जे काही ऑब्लिगेशन्स आहेत ते फुलफिल करण्यासाठी डे टू डे किंवा कॅश फ्लो हे कॅपिटल मॅनेजमेंटमध्ये काय केलं जातं मेंटेन केलं जातं. लक्षात आलं. यामध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे तर मीनिंग ऑफ वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल म्हणजे काय आहे. ओके. ओके. तर वर्किंग कॅपिटलचा एक आपल्याला फॉर्म्युला सिंपल माहीत असेल, ॲसेट्स मायनस लायबिलिटी वी गेट ए वर्किंग कॅपिटल ऑफ द ऑर्गनायझेशन. वर्किंग कॅपिटल इज द डे टू डे वर्किंग कॅपिटल मीट्स द डे टू डे कॅश वर्किंग डे टू डे कॅश फ्लो डे टू डे कॅश फ्लो टू मीट द डे टू डे ऑब्लिगेशन ऑर डे टू डे एक्सपेंडिचर. म्हणजे डेली एक्सपेंडिचर किंवा डेली वापरासाठी लागणारी कॅश त्याला आपण काय म्हणतो वर्किंग कॅपिटल, जे की खेळतं भांडवल बिझनेसमध्ये असावं. ओके. मग त्यामध्ये आपण कन्सेप्ट यामध्ये अभ्यासणार आहोत मिनिंग ऑफ वर्किंग कॅपिटल. त्याच्यानंतर जी सेकंड कन्सेप्ट आहे ती नेसेसिटी ऑफ वर्किंग कॅपिटल. म्हणजे वर्किंग कॅपिटल का गरजेचं आहे, नेसेसिटी का आहे त्याची बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये, हे सुद्धा इथं आपण काय करणार आहोत अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर इस्टिमेशन ऑफ वर्किंग कॅपिटल ही कन्सेप्टसुद्धा इथं आपण बघणार आहोत, किंवा इस्टिमेशन मेथड्स ऑफ वर्किंग कॅपिटल त्याच्या मेथडसुद्धा इथं आपण अभ्यासणार आहोत. आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिकल प्रॉब्लेमकडे आपण जाणार आहोत, जे की फंड फ्लो स्टेटमेंट्स. ओके. मग फंड फ्लो स्टेटमेंट्समध्ये जे काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत, ॲडजस्टेड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट प्रिपेअर करणं, फंड फ्रॉम ऑपरेशन फाइंड आउट करणं. ओके. वर्किंग कॅपिटल चेंज इन वर्किंग कॅपिटल शोधणं. तर या सर्व गोष्टी आपण ते युनिट स्टार्ट झाल्यानंतर प्रॅक्टिकली काय करणार आहे अभ्यासणार आहोत. लक्षात आलं. त्याच्यानंतर युनिट नंबर फोर्थ जर आपण बघायला झालं तर युनिट नंबर फोर्थ हे पूर्णपणे काय आहे आपलं तर प्रॅक्टिकल नाही. लक्षात आलं. पूर्णपणे ते काय आहे थेरॉटिकल आहे. म्हणजे आपल्याला इथं काय करायचे आहेत, ज्या नवीन कन्सेप्ट अकाउंटिंगमध्ये इंट्रोड्यूस झालेले आहेत त्याचा इथं आपल्याला काय करायचं आहे तर अभ्यास करायचा आहे. मग त्यामध्ये पहिली कन्सेप्ट आपण बघितली की इथं
कोणते आहे, तर ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग. आता ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग काय आहे, तर ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग इज द प्रोसेस ऑफ आयडेंटिफाईंग अँड रिपोर्टिंग इन्व्हेस्टमेंट मेड इन द ह्युमन रिसोर्स ऑफ अन ऑर्गनायझेशन दॅट आर प्रेझेंटली अनअकाउंटेड फॉर इन द कन्व्हेन्शनल अकाउंटिंग प्रॅक्टिस. म्हणजे आपण पाहिलं की पारंपरिक अकाउंटिंग पद्धतीमध्ये ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग हा पार्ट येत नव्हता, परंतु ज्या पद्धतीत अकाउंटिंग बदलत गेलं त्या पद्धतीत ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग ही नवीन कन्सेप्ट आली. या कन्सेप्टचा फायदा काय आहे, तर ही एक प्रोसेस आहे. कशाची आहे, तर यामध्ये काय शोधलं जातं, काय रिपोर्टिंग केलं जातं, तर जी काही त्या ऑर्गनायझेशनने ह्युमन रिसोर्समध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे त्याचं रिपोर्टिंग, त्याचं आयडेंटिफिकेशन हे ह्युमन रिसोर्स अकाउंटिंगमध्ये केलं जातं, जे की प्रेझेंटली कसे आहेत, अनअकाउंटेड आहेत. ओके, जे अनअकाउंटेड आहेत, ज्याचं अकाउंटिंग झालेलं नाही ह्युमन रिसोर्सचं, त्या अनअकाउंटेड ह्युमन रिसोर्सचं अकाउंटिंग करणं, त्याचं रिपोर्टिंग करणं, याला काय म्हटलं जातं, तर ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग असं म्हटलं जातं. त्यानंतर ग्रीन अकाउंटिंग इथं आहे. ग्रीन अकाउंटिंग म्हणजे काय, त्याचे आपल्याला डेफिनेशन इथं बघायचे आहे, त्याचबरोबर ग्रीन अकाउंटिंगची कन्सेप्ट इथं आपल्याला काय करायची आहे, समजून घ्यायची आहे. तर बघा, ग्रीन अकाउंटिंग हे काय आहे, इट इज अ टाईप्स ऑफ अकाउंटिंग दॅट अटेम्प्ट्स टू इन्क्लूड फॅक्टर इन्व्हायरमेंटल कॉस्ट इन टू फायनान्शियल रिझल्ट ऑफ ऑपरेशन. म्हणजे काय, तर ग्रीन अकाउंटिंगमध्ये इन्व्हायरमेंटल खर्च किंवा इन्व्हायरमेंटल कॉस्ट किती आली, काय झाले, ओके, इन्व्हायरमेंट संदर्भात जे काही खर्च असतील ते सर्व या ग्रीन अकाउंटिंगमध्ये काय केले जातात, तर कन्सिडर केले जातात. इट हॅज अर्ग्युड दॅट ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट इग्नोर्स द इन्व्हायरमेंट अँड देअरफोर पॉलिसी मेकर नीड ए रिवाइज मॉडेल दॅट इनकॉर्पोरेट्स ग्रीन अकाउंटिंग. म्हणजे ग्रीन अकाउंटिंगचा कन्सेप्ट कशासाठी आलेली आहे, ओके, किंवा कशासाठी ती तयार केली आहे, तर यामध्ये काय मेजर केलं जातं, तर इन्व्हायरमेंट कॉस्ट जी आहे ती फायनान्शियलमध्ये कन्वर्ट करून एक्झॅक्ट किती इन्व्हायरमेंटल खर्च झालेला आहे इन्व्हायरमेंट संदर्भात, तो इथं काय केला जातो, अभ्यासला जातो किंवा यामध्ये रेकॉर्ड केला जातो, त्याला म्हटलं जातं ग्रीन अकाउंटिंग. त्यानंतर इन्फ्लेशन अकाउंटिंग आहे. ओके, इन्फ्लेशन अकाउंटिंग इज ऑल्सो ए न्यू कन्सेप्ट इन अकाउंटिंग. वी हॅव टू स्टडी दिस कन्सेप्ट इन आवर अर्लियर लेक्चर ॲज वेल ॲज सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अकाउंटिंग, फॉरेन्सिक अकाउंटिंग, व्हॅल्यू अँड इथिक्स इन अकाउंटिंग. दिस ऑल आर ए न्यू कन्सेप्ट इंट्रोड्यूस्ड इन अकाउंटिंग. ओके, वी हॅव टू स्टडी दिस कन्सेप्ट्स, ओके, ॲज वेल ॲज मिनिंग ऑफ ऑल दॅट कन्सेप्ट्स, ऑल दॅट कन्सेप्ट दॅट इज ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग मीन्स वॉट, ग्रीन अकाउंटिंग मीन्स वॉट, इन्फ्लेशन अकाउंटिंग मीन्स वॉट, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अकाउंटिंग मीन्स वॉट. ओके, डेफिनेशन ॲज वेल ॲज कन्सेप्ट ऑफ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अकाउंटिंग, देन फॉरेन्सिक अकाउंटिंग, व्हॅल्यू अँड इथिक्स इन अकाउंटिंग. ओके, तर या सर्व गोष्टी आपण यामध्ये काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. ओके, त्यानंतर आपण पाहिलं की रेफरन्स बुकची लिस्ट पाहिली. ओके, रेफरन्स बुकची लिस्ट काय सांगते, किंवा रेफरन्स बुक कोणकोणते आहेत ज्यामध्ये हे मटेरियल अवेलेबल आहे. लक्षात आलं, आपल्या सिलेबसचं मटेरियल या रेफरन्स बुकमध्ये काय केलेलं आहे, तर अवेलेबल आहे. लक्षात आलं, तर तुम्ही या रेफरन्स बुकचा यूज करूनसुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. लक्षात आलं, मग पहिलं रेफरन्स बुक इथं काय सांगितलेलं, तर प्रिन्सिपल अँड प्रॅक्टिस ऑफ अकाउंटन्सी. आता त्याचे ऑथर कोण आहेत, तर गुप्ता आर एल अँड गुप्ता व्ही के. ओके, तर या दोन ऑथरनी लिहिलेलं हे बुक आहे, प्रिन्सिपल्स अँड प्रॅक्टिस ऑफ अकाउंटन्सी. ओके, यामध्ये आपल्या बऱ्यापैकी कन्सेप्ट दिलेले आहेत, त्या कन्सेप्ट या बुक्समधून तुमच्या क्लिअर होऊ शकतात. त्याचबरोबर ॲडव्हान्स अकाउंट्स, त्याचे ऑथर कोण आहेत, शुक्ला अँड ग्रेवाल आहेत. ओके, तर यांच्या बुक्समध्ये सुद्धा बऱ्यापैकी कन्सेप्ट आपल्या कवर झालेले आहेत, त्यातून सुद्धा आपण अभ्यास करू शकता ते बुक्स घेऊन सुद्धा. त्यानंतर ॲडव्हान्स अकाउंटिंग दिलेलं आहे. ॲडव्हान्स अकाउंटिंगचे ऑथर आहेत जैन नारंग. हे एक रेफरन्स बुक आहे, यामध्ये सुद्धा आपल्या सिलेबसचा बऱ्यापैकी पार्ट त्यात कवर होतो. त्यानंतर चौथं बुक रेफरन्स बुक आहे अँड इंट्रोडक्शन टू अकाउंटन्सी.
याचे ऑथर आहेत महेश्वरी अँड महेश्वरी, लक्षात आलं? तर यांच्या बुकमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आपला हा सिलेबसचा पार्ट कवर होतो. तुम्हाला जे रेफरन्स बुक इझी वाटेल, जे तुम्हाला इझी टू अंडरस्टँड आहे, ते तुम्ही आपल्या लायब्ररीतून घेऊ शकता. ओके, त्याचबरोबर कॉस्ट अकाउंटिंग मेथड अँड प्रॅक्टिस आहे. ओके, त्याचे ऑथर बी के भार आहेत. ओके, तर ते पुस्तकसुद्धा रेफरन्स बुकसुद्धा आपल्याला इथं बेनिफिशियल ठरणार आहे आपल्या सिलेबसच्या दृष्टीने. त्यानंतर सहावं रेफरन्स बुक आहे कॉस्ट अकाउंटिंग प्रॉब्लेम्स अँड सोल्युशन्स. त्याचे ऑथर आहेत खन्ना, पांडे अँड आहुजा. हे तीन ऑथर मिळून हे कॉस्ट अकाउंटिंगचं बुक्स त्यांनी काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. तर त्या बुक्सचा सुद्धा आपल्याला इथं काय होणार आहे, तर बेनिफिट होणार आहे, लक्षात आलं? त्यानंतर शेवटचं रेफरन्स बुक इथं आपण पाहतोय ते म्हणजे कॉस्ट अकाउंटिंग आहे. ओके, कॉस्ट अकाउंटिंग. ओके, ते कोणी, त्याचे ऑथर कोण आहेत? ओके, तर त्याचे ऑथर आपले जैन अँड नारंग आहेत. या बुक्समध्ये सुद्धा आपल्या बऱ्यापैकी कन्सेप्ट्स काय होतील, क्लिअर होतील, जे तुम्हाला इझी वाटेल, इझी टू अंडरस्टँड आहेत, असे बुक्स तुम्ही यूज करावी असा मी तुम्हाला एक सजेशन देईन. लक्षात आलं की जे इझिली तुम्हाला काय होईल, अंडरस्टँड होईल, अशा लँग्वेजमधले बुक्स आपल्याला बेनिफिशियल ठरणार आहे. त्याच्यानंतर वेबसाईट दिलेली आहे. ओके, या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही काही आपल्या सिलेबस रिलेटेड इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकता. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे www.accountingsimplified.com. ही एक वेबसाईट आहे, याच्यावरून सुद्धा बऱ्यापैकी आपल्या कन्सेप्ट स्टडीसाठी आहेत त्या आपण याच्यावरून डाउनलोड करून त्याचासुद्धा आपण अभ्यास करू शकतो. त्यानंतर सेकंड वेबसाईट इथं दिलेली आहे www.icai.org. या CA वेबसाईटवरून सुद्धा आपण बुक्स डाउनलोड करून त्यातूनसुद्धा आपण काय करू शकतो, बऱ्यापैकी कन्सेप्ट या क्लिअर करू शकतो, लक्षात आलं? तर ही एक वेबसाईट खूप महत्त्वाची आहे किंवा खूप चांगली आहे. या वेबसाईटवरून सुद्धा तुम्हाला काय होईल, तर बऱ्यापैकी स्टडी मटेरियल तुम्हाला या वेबसाईटवरती अवेलेबल राहील. त्याच्यानंतर www.accountingcapital.com या वेबसाईटवरती सुद्धा बऱ्यापैकी मटेरियल आपलं काय राहणार आहे, अवेलेबल असेल, जे आपल्याला नेसेसरी आहे, जे आपल्याला गरजेचं आहे, जे आपल्याला सिंपल वाटते, त्या कन्सेप्ट आपण या वेबसाईटवरून या बुक्समधून घेणार आहेत, जेणेकरून ते आपल्याला समजतील आणि त्यानुसार आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर आपण पाहिलं ते नेचर ऑफ क्वेश्चन पेपर इथं पाहिलं. नेचर ऑफ क्वेश्चन पेपर बी कॉम बँक मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्ट सेकंड सेमिस्टर थर्ड अकाउंटन्सी पेपर थर्ड. आता तुमचा सेमिस्टर एंड एक्झामिनेशनचा जो पेपर आहे तो 60 मार्काचा आहे आणि तुमचा कंटिन्युअस कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, त्याला CCE म्हणजेच इंटरनल इव्हॅल्युएशन आपण म्हणतो, तो 40 मार्कचा राहणार आहे, लक्षात आलं? मग 60 मार्क हे सेमिस्टर एंड एक्झामिनेशन, जे की तुम्ही कॉलेजमध्ये 60 मार्कासाठी देणार आहात. ओके, आणि 40 मार्क्सची एक्झाम ही तुमची इंटरनल राहणार आहे. मग आता 60 मार्क्सचा आपण क्वेश्चन पेपरचं नेचर आधी बघूया, त्याच्यानंतर आपण 40 मार्क्स कसे डिवाइड केलेले आहेत इंटरनल इव्हॅल्युएशनमध्ये ते इथं आपण अभ्यासणार आहोत. बघा, इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. पहिली इन्स्ट्रक्शन काय आहे, तर क्वेश्चन नंबर 1 आणि 5 हा तुम्हाला कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे, लक्षात आलं? म्हणजे क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 5 हा तुम्हाला काय राहील, कंपल्सरी राहील. तो कंपल्सरी तुम्हाला लिहावा लागेल, सोडवावा लागेल. दुसरी इन्स्ट्रक्शन्स काय दिलेली आहे त्यांनी, तर अटेम्प्ट एनी 2 क्वेश्चन, म्हणजे 2 क्वेश्चन तुम्ही काय करा, अटेम्प्ट करा. कुठून, तर क्वेश्चन नंबर 2 पासून ते 4 पर्यंत, म्हणजे 2 ते 4 मध्ये जे काही क्वेश्चन, 2, 3, 4 हे 3 क्वेश्चन आहेत, या 3 क्वेश्चनपैकी तुम्हाला काय करायचं आहे, 2 क्वेश्चन्स इथं सॉल्व्ह करायचे आहेत, लक्षात आलं? म्हणजे 2 ते 4 असे 3 प्रश्न आहेत, 3 पैकी तुम्हाला किती सोडवायचे आहेत, 2 क्वेश्चन सोडवायचे आहेत. आता क्वेश्चन नंबर 1 बघूया. क्वेश्चन नंबर 1 आहे तुम्हाला थेरी किंवा प्रॅक्टिकल. ओके, एखादा थेरॉटिकल प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की बाबा थेरी काय दिली जाऊ शकते, तर तुम्हाला
ह्युमन रिसोर्स अकाउंटिंगचं मिनिंग विचारलं जाऊ शकतं, किंवा तुम्हाला ग्रीन अकाउंटिंग म्हणजे काय विचारलं जाऊ शकतं. ओके, इन शॉर्ट किती मार्कसाठी एक क्वेश्चन राहील? 5 मार्कसाठी एक क्वेश्चन राहील. किंवा त्यालाच और आपण काय म्हटले, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम, जो की एकदम सिंपल असेल. 5 मार्कसाठी काय केला जाईल? एक सिंपल तुम्हाला प्रॉब्लेम विचारला जाऊ शकतो. मग रेशो ॲनालिसिसमधले एखादा रेशो विचारला जाऊ शकतो. ओके, लिक्विडिटी रेशो विचारला जाऊ शकतो, किंवा तुम्हाला करंट ॲसेट्सचा रेशो विचारला जाऊ शकतो. लक्षात आलं? तर असे एक सिंपल प्रॉब्लेम किंवा एक दोन थेरॉटिकल सिंपल क्वेश्चन्स यामध्ये विचारले जाऊ शकतात. एक क्वेश्चन्स 5 मार्काला राहील, 2 सॉल्व करायचे आहेत. एक क्वेश्चन 5 म्हणजे 2 चे झाले 10 मार्क्स. म्हणून इथं बघा, टोटल मार्क्स किती आहेत या क्वेश्चन नंबर 1 ला? 10 मार्क्स आहेत. लक्षात आलं? तर क्वेश्चन नंबर 1 ला 10 मार्क्स आहेत, 2 सोलवायचे आहेत, 5 मार्कला एक प्रॅक्टिकल किंवा ते थेरी असेल. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो तुमचा कोणता आहे? प्रॅक्टिकल प्रॉब्लेम. ओके, आता प्रॅक्टिकल प्रॉब्लेम किती मार्काचा आहे? तो 20 मार्काला आहे. ओके, मग यामध्ये तुम्हाला एक प्रॅक्टिकल प्रॉब्लेम विचारला जाऊ शकतो. मग कशातून विचारला जाऊ शकतो? तर तो तुम्हाला फंड फ्लो स्टेटमेंटवरती विचारला जाऊ शकतो, किंवा अकाउंट्स ऑफ प्रोफेशनलवरती विचारला जाऊ शकतो, किंवा रेशो ॲनालिसिसवरती विचारला जाऊ शकतो. ओके, तर या तिन्हीपैकी तुम्हाला प्रॉब्लेम विचारला जाऊ शकतो. 20 मार्काला एक प्रॅक्टिकल प्रॉब्लेम राहणार आहे. त्यानंतर क्वेश्चन 3, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम 20 मार्क. क्वेश्चन 4, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम 20 मार्क. लक्षात आले? तर या 2 ते 4 या क्वेश्चनपैकी तुम्हाला 2 क्वेश्चन्स काय करायचे आहेत? सॉल्व करायचे आहेत. क्वेश्चन नंबर 5वा हा तुम्हाला कंपल्सरी आहे. तो कशाचा आहे? तर शॉर्ट नोट्सचा आहे. 4 शॉर्ट नोट्स तुम्हाला दिल्या जातील, त्यापैकी तुम्ही किती सॉल्व करायचे आहेत? 2 सॉल्व करायचे आहेत. म्हणजेच 1 शॉर्ट नोट्स 5 मार्कला राहील, आणि 2 सॉल्व करायच्या म्हणजे टोटल मार्क्स झाली त्या क्वेश्चनची 10 मार्क. अशी जर टोटल केली तर एकूण 60 मार्क्सचा तुमचा क्वेश्चन राहणार आहे, क्वेश्चन पेपर राहणार आहे. लक्षात आलं? याला म्हटलं जातं सेमिस्टर एंड एक्झामिनेशन पॅटर्न ऑफ क्वेश्चन पेपर ऑर नेचर ऑफ क्वेश्चन पेपर. आता तुम्हाला जर 40 मार्क्सचं इव्हॅल्युएशन सांगितलं, त्याला आपण काय म्हणतो? तर इन शॉर्ट सी ई असं आपण म्हणतो. त्यालाच कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन असं म्हणतो, किंवा त्यालाच आपण इन ब्रॅकेट काय म्हणूया, इंटरनल इव्हॅल्युएशन. ओके, तर इंटरनल इव्हॅल्युएशन तुमचे किती मार्क्स असणार आहे? तर 40 मार्क्स. ओके, आता हे 40 मार्क्स कसे डिवाइड केले जातील? बघा, यामध्ये काय केलं जातं? तर तुमचे सेमिनार, ओके, त्यानंतर प्रोजेक्ट, सेमिनार ऑब्लिक प्रोजेक्ट. या सेमिनार ऑब्लिक प्रोजेक्टचे किती मार्क्स असतील? तर सेमिनार ऑब्लिक प्रोजेक्टचे तुमचे काय राहणार आहेत? 20 मार्क्स राहणार आहेत. ओके, त्यानंतर तुमचं होम असाइनमेंट असेल, होम असाइनमेंट साधारणतः तुमची किती मार्क्सची राहणार आहे? 15 मार्क्सची राहणार आहे. ओके, आणि ॲक्टिव पार्टिसिपेशन, आता ॲक्टिव पार्टिसिपेशन इन क्लासरूम म्हटले, परंतु तुम्ही ऑनलाईन लेक्चर्स किती बघताय, ओके, त्याच्यावरती ही मार्क्स तुमची काय राहणार आहेत? डिपेंड आहेत. ओके, प्रत्येक लेक्चर्स तुम्ही बघणं गरजेचं आहे. ओके, मग ते त्याच्यावरून तुम्हाला काय केलं जाणार आहे? तर काय केलं जाईल? तर त्याच्यावरून तुमचं ॲक्टिव पार्टिसिपेशन, तुम्ही ऑनलाईन लेक्चर्स किती बघता, ओके, याच्यावरती तुम्हाला काय केले जाणार आहेत? 5 मार्क्स काय केली जाणार आहेत? दिली जाणार आहेत. लक्षात आलं? तर अशा पद्धतीत हे 40 मार्क्सचं तुमचं काय राहणार आहे? इंटरनल इव्हॅल्युएशन राहणार आहे. लक्षात आलं? हे 40 + हे 60 असे एकूण मिळून किती होणार आहे? तुमचे 100 मार्क्स, आणि 100 मार्क्सचा तुमचा पेपर राहणार आहे. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे
सेपरेट पासिंग आहे तुम्हाला लक्षात आलं, म्हणजे सेमिस्टर एंड एक्झामिनेशनला 60 पैकी 40% मार्क मिळवणं गरजेचं आहे. 40% मार्क मिळवली तरच तुम्ही सेमिस्टर एंड एक्झामिनेशन पेपरमध्ये पास होणार. आणि 40 पैकी तुम्हाला 40% म्हणजे 40% इंटरनल इव्हॅल्युएशनला सुद्धा मार्क्स गरजेचे आहेत. 40% मार्क्स यामध्ये मिळाली, 40% मार्क्स इन सेमिस्टर एंड एक्झामिनेशनला मिळाली तरच तुम्ही पास होणार आहे. म्हणजे सेपरेट पासिंग क्रायटेरिया इथं आहे, लक्षात आलं. म्हणजे इंटरनल इव्हॅल्युएशनला सुद्धा तुम्हाला पास व्हावं लागेल आणि सेमिस्टर एंड एक्झामिनेशनला सुद्धा पास व्हावं लागेल, त्याच वेळेस तुमचा रिझल्ट काय होणार आहे, पास येणार आहे, लक्षात आलं. इथं जर एखादा म्हटला काय की मी 60 मार्कचा पेपर दिला आहे, 60 पैकी मला चांगले मार्क मिळतील, 50-60 मार्क किंवा 50 मार्क मिळतील असं कन्सिडर केलं, म्हणजे मी इंटरनल इव्हॅल्युएशन दिलं नाही तरी चालेल, तर असं काही नाही, लक्षात घ्या. तर तुम्हाला 60 पैकी 40% मार्क मिळवणं गरजेचं आहे आणि इंटरनल इव्हॅल्युएशनमध्ये सुद्धा सेपरेट पासिंग असल्यामुळे 40 पैकी 40%, ओके, म्हणजे 16 मार्क इंटरनल इव्हॅल्युएशनला मिनिमम मार्क आहेत पासिंगचे आणि 24 मार्क हे 60 पैकी 24 मार्क मिळवणं तुम्ही गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्ही दोन्ही म्हणजे सेमिस्टर एंड एक्झाममध्ये पण पास होणार आणि इंटरनल इव्हॅल्युएशनला सुद्धा पास होणार. अदरवाईज तुम्ही सेमिस्टर एंड एक्झामिनेशन दिले आणि इंटरनल इव्हॅल्युएशन दिलं नाही तर तुमचा रिझल्ट हा काय येणार आहे, फेल येणार आहे. काय येणार? तर सेपरेट पासिंग क्रायटेरिया असल्यामुळे. म्हणजे लक्षात घ्या इथं की तुम्हाला दोन्ही ज्या एक्झाम्स आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत, लक्षात आलं. म्हणजे सेमिस्टर एंड एक्झामसुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि इंटरनल इव्हॅल्युएशनसुद्धा तुमचं खूप महत्त्वाचं आहे का सेपरेट पासिंग आहे, लक्षात आलं. म्हणजे तुम्हाला दोन्ही ठिकाणी 40% 40% मार्क्स मिळवणं गरजेचं आहे, त्याच वेळेस तुमचा रिझल्ट हा पास येणार आहे, ओके, समजलं. तर आज आपण पाहिलं सिलेबस, पाहिला नेचर ऑफ क्वेश्चन पेपर, पाहिले त्याचबरोबर लिस्ट ऑफ रेफरन्स बुक पाहिली, ओके, पासिंग क्रायटेरियासुद्धा इथं आपण अभ्यासला, ओके. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढचं लेक्चर ज्यावेळेस आपण घेऊ त्याच वेळेस आपण आपलं युनिट नंबर 1 इथं चालू करणार आहे, दॅट इज अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल्स, ओके. इन आवर नेक्स्ट लेक्चर वी आर स्टार्ट आवर युनिट नंबर 1, दॅट इज अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल, ओके. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू स्टडी द मिनिंग ऑफ प्रोफेशनल्स, ओके. Already we discuss here the meaning of professional, but while starting the unit number 1, again we revise the meaning of professional and then we go to solve a practical problem on preparation of receipt and expenditure account as well as preparation of balance sheet of medical practitioner or professional accounts, okay. Thank you very much.